मासे आवडतात ना? मग आजची रेसिपी लवकरच करून पहा. आजची रेसिपी आहे सौंदाळ्याचं आंबट तिखट, म्हणजेच मालवणी पद्धतीचं माशाचं सुकं. इथे मी 8 मध्यम आकाराचे सौंदाळे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या माशांना लाल तिखट 1 छोटा चमचा, हळद पाव चमचा, मीठ पाव चमचा हे सर्व लावून एकत्र करून घ्यायचे. अशा पद्धतीने फिश मॅरिनेट केल्यावर आपण सुक्यासाठी लागणारं वाटप करणार आहोत. प्रथम मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी खोबरं, बारीक चिरलेला अर्धा कांदा, इथे मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, 2 छोटे चमचे धणे, चिंच इथे जरा जास्त घ्यायची आहे कारण हे आंबट तिखट आहे, 2 छोटे चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, इथे वाटपात घालण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1 मिरची घातली तरी चालेल. त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या व पाव इंच आल्याचा तुकडा हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. आणि वाटपासाठी पाणी घालून आपण हे सर्व ग्राइंड करून घेणार आहोत. आंबट तिखट करण्याची पद्धत वेगळी आहे. इथे आपण फोडणी न देता सर्व पदार्थ पॅनमध्येच एकत्र करून मग शिजण्यासाठी ठेवणार आहोत. सर्वप्रथम वाटप, मासे, बारीक चिरलेला कांदा, किसून घेतलेलं पाव इंच आलं, आवश्यकतेनुसार मीठ, तेल असं वरून सोडायचं आहे आणि कोथिंबीर. आता आपण हे हाय फ्लेमवर शिजू देणार आहोत. हाय फ्लेमवर उकळी आल्यानंतर व मासे शिजल्यावर सुकं तयार. गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि गरम गरम भातासोबत सुकं सर्व करा. सौंदाळ्याचं आंबट तिखट ही रेसिपी झटकन करून पहा आणि पटकन माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.